हाय फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण मराठी वाचनाचा सराव करणार आहोत. साधे शब्द. क प कप, ख त खत, ग ज गज, घ र घर, ज ग जग, ड फ डफ, ढ ग ढग, ध न धन, न ळ नळ, न थ नथ, प ळ पळ, फ ळ फळ, म न मन, यज्ञ यज्ञ, रथ रथ, वड वड, कमळ कमळ, खडक खडक, गवत गवत, जनक जनक, ठळक ठळक, दगड दगड, दळण दळण, नयन नयन, नमन नमन, पकड पकड, फणस फणस, बदक बदक, मनन मनन, लक्षण लक्षण, वजन वजन, वरण वरण, शरद शरद, सरळ सरळ, अननस अननस, छम छम छमछम, झटकन झटकन, थर थर थरथर, दरवळ दरवळ, लवकर लवकर, सरबत सरबत. थँक यू.